एक पैसा नहीं, एक पैसा नहीं शादी करने को आया तुम। अरे गांडू, सब लोग गांडू गांडू, मत करो शादी, मत करो शादी, ये उल्लू के साथ मत करो शादी, मैं गया। तू हिंग्यो तुको घरा हेज बरोबर तुको घरा 5 वर्सां काल तुम्ही बोन हेज बरोबर आज किती आहात कोडे तुको किती आहा काय ना ते सोंडी आणि तू बाबा आज मुगे चुडा खाजा जापासो दिता हेज फुडे हुंय तरी बरेशे काम कर एक धाकल्यापासून घर काडी 2 पयस कर आणि कोणाले चुडवाचो हात माग आपण काजार जात म्हणून कित्या मुगे चुडा सोयरीक जाल्या चेड बोटीच्या आणि येत्या म्हयन्या हांव मुगे चुडागे काजार कोता एक लागून बेकार बोन टाइम पडाको नाका म्हणजे जाल्यार सिरीज को धाकली पासून सिरीज कर धाकली पासून सिरीज आल्या कर आणि एक घर बांद आणि त्या घरां सुसेगाद घर संसार कर